कारवार सदाशिवगडच्या कणसगिरीची कार्तिक पुनव भक्तिभावान आचरण। कारवार तालुक्यातल्या सदाशिवगडच्या कणसगिरी ग्रामात श्री महादेव देवाची कार्तिक पुनव जात्रा 28 नोव्हेंबराक जाली आणि आज तेजो दहिकालो। सुमार 400 वर्सां पयले कणसगिरी ग्रामस्थान गांवच्या सौख्य शांती आणि समाधाना खातीर एक ईश्वरलिंगाची स्थापना केली आणि तेका श्री महादेव अशें नामकरण केले अशी आख्यायिका आसा। नित्यवियोग आणि देवालयाची व्यवस्था नेमान चालू दवरसाठी कणसगिरी ग्रामांतली कांय जमीन ही खास या श्री महादेवा खातीरच उपयोग जावची अशें सगळे ग्रामस्थांच्या एकमतान ठरयले आणि या देवालयाचे पयले मक्तेसूर म्हण श्री दत्ता गणभीर हेमकां नेमले। तेन्नाच्यान आज पर्यंत या देवाक नित्य नेमान आणि अखंड विनियोग जातेर आसा। प्रत्येक वर्षाक कद्रा श्री महामाया देवीच्या जात्रेनंतर कारवारात पहिली जात्रा जाता ती कणसगिरीच्या या महादेव देवाची। या जात्रेक विद्युत रोषणायेन तोन्ना आणि भोवताणचो परिसर झगमगीत जाता ते पळोवन भक्ताले मन प्रसन्न जाता।